नमस्कार, हे फॉर रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण अनियन रिंग्स आणि त्याच्यासोबत एक सिक्रेट चटणी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करू। सुरुवातीला मी कांदा कट करून घेणार आहे। तो असा राऊंड कापून घेतलाय। मी त्याच्या रिंग्स सेपरेट करणार आहे। थोडी मोठी साईज आपल्याला कांद्याची कट करायची, म्हणजे व्यवस्थित सर्व रिंग व्यवस्थित येतात। इथे मी स्वच्छ धुवून अर्धा ग्लास पाणी टाकले आणि त्याच्यात मीठ टाकून ते मी 5 मिनिटांसाठी साईडला ठेवून देणार आहे। एका बाउल मध्ये मी अर्धा कप मैदा घेतलाय, 1 चमचा बेसन घेतले, थोडासा बेकिंग सोडा, मीठ, चिली फ्लेक्स, कोथिंबीर, बारीक चिरलेलं लसूण। आता हे मिक्स करून घेणार आहे। मी इथं मैदा घेतलाय, तुम्ही याच्याऐवजी बेसन आणि मैदा वापरू शकता। हे मिक्स झाले व्यवस्थित। आता आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेणार आहोत। खूप पातळ पण करायचं नाही। मी इथं मैदा जास्त वापरलाय, त्याऐवजी तुम्ही बेसनही वापरू शकता आणि 1 चमचा मैदा वापरला तरी चालेल। व्यवस्थित मिक्स करायचे। झाले मी खूप पातळ पण नाही करायचं आपल्याला। इथे मी टोस्ट क्रम घेतले, तुम्ही ब्रेड क्रम असतील तरी घेऊ शकता। बॅटर पण झाले। व्यवस्थित मिक्स करू आणि आपण तयार करून घेतलेल्या रिंग्स बॅटर मध्ये डीप करून घेणार आहे। फोर्कने आपण ते व्यवस्थित त्याला बॅटर लागेल असं डीप करणार आहोत। इथे मी कोरडा मैदा घेतलाय, त्याच्यात डीप केले। इथे मी टोस्ट क्रम घेतले, ते रिंग्सला व्यवस्थित लावून घेणार आहे। तेल गरम झाले, एक टाकून बघू। झाले व्यवस्थित गरम। बारीक गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे रिंग्स। अजून असेच आपण तळून घेणार आहोत। क्रिस्पी होस तर आपल्याला तळून घ्यायचे। त्याला टोस्ट क्रम लावले असल्यामुळे खूप छान क्रिस्पी लेयर येतो। दोन्ही साइडने क्रिस्पी होस तर तळून घेणार। झाले, आता काढून घेते। रिंग्स बरोबर एक मी डीप तयार करणार, त्याच्यासाठी मी बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घेतली। पॅन व्यवस्थित गरम करून घेतलं। बटर आणि तूप सम प्रमाणात घेतले, ते मी पॅन मध्ये टाकून घेते। त्याच्यात बारीक चिरलेला कांदा, तो हाय फ्लेमवर टॉस करायचा आपल्याला। त्याने बटर आणि तुपाचा छान स्मोकिंग फ्लेवर येतो। तोपर्यंतच कांद्याला परतायचं आपल्याला। टॉस करू। कांदा आपल्याला खूप तळायचा नाही। झाले, आता फक्त हाय फ्लेमवर त्याला स्मोकिंग फ्लेवर लागला की आपण त्याला बंद करून काढून घेणार आहोत। थोडासा थंड झाला की आपण त्याच्यात दही घालणार आहे। 2 चमचे दही घेतले, मिक्स करून घेऊ। इथे मी व्हेज मेयोनीज घेतले, ते मी 2 चमच टाकून घेणार आहे। थोडंसं दही अजून टाकायचं आपल्याला। मिक्स करून घेतला। कोथिंबीर,
पॅनवर मी थोड्या कमी तिखट मिरच्या परतून घेणार आहे. कट केला, त्याला मधून कट दिलाय, मोठ्या मोठ्या चिरलेले त्या टाकून घेऊ. मिक्स करू. तयार झाली आपली चटणी. खूप मस्त लागते. कांदा जो आपण रिंग्स करून राहिलेला तो कांदा आपण याला वापरला. तयार झाले रिंग्स आणि छान असं डीप. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्की करून पहा.